आजच्या धकाधकीच्या जीवनात निखळ हास्य मनोरंजनासाठी एकच पर्याय, सबस्क्राइब करा अल्ट्राचं धम्माल मराठी आणि बेल आयकनवर क्लिक करा. हे बघ, डॉक्टरबाई काय काय विचारतील ते शब्द पेचवार सांगायचं. पाळी कवा चुकली, उलट्या कवा धरणं होत्यात, सगळं सगळं सांगायचं. हा, लाजायचं नाही. हा, टोकन नंबर 21 आमचाच आहे. हा, चला तुम्ही लवकर. हा, लवकर चला. आता हो, उगाच वेळ घालवून चला लवकर. आता काय करू, पेशंट आहे तिथे. काय बाई, या तुम्ही. हो, चला चला वर बसा. अहो, वर का बसा, वर. अहो, ऐका तरी. आता काय बाई करायचं, वडवाच म्हणायचा. अहो, ऐका, गडबड करू नका. सिस्टर, जरा घट्ट धरा. या वयात देखील दिवस जातात. काय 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 बाजूला वाढी. काय पेशंट अहो, हिला तपासा, हिला वरती. चला चढ बाई. बाजीराव काका अजून कशी आले नाही? हे काय आलेच बरोबर. जास्त बडबड करू नका. नमस्कार काका. मला वाटलं गेला बाजरायला. हे काय काका, आज डोळ्या जेवण ना? मग ही कसली तयारी चालली? डोळ्या जेवण तर आहे, पण त्या अगोदर मनोरंजनाचा एक आगळा वेगळा प्रोग्राम ठेवलेला आहे. अच्छा, म्हणजे एंटरटेनमेंट. डोळ्या जेवणा दिवशी एंटरटेनमेंट दरवर्षी हवी. पण गव्हर्नमेंटला कळलं ना तर एंटरटेनमेंट टॅक्स लावेल. त्या आधीच टॅक्स फ्री करून टाका. जेवण आहे ना? नक्की जेवण आहे ना. अगोदर प्रोग्राम बघा. चला सुरू करा. आता बघ कशी फजिती होती त्या बयेची आणि त्या पाजी उचले मामाची. तू देणार आहेस ना आमच्याकडे? तो मौका साधूनच मी बार उडवणार आहे. ओरिजिनल डबा बघ फेविकोलचा. आता अगदी काळजी नाही, ती दोघं उद्या खुर्चीला चिकटली ना की अशी गंमत येणार आहे. मला तर ते कल्पनेनेच हसू येते. याच दोन खुर्च्यांवर त्या माय लेकी बसतील याची काळजी आपण घ्यायला हवी. पण आपण मात्र नेहमीच्याच खुर्च्यांवर बसायचं बरं का? लक्षात राहील ना तुझ्या? एकदम ध्यानात राहील. मग काय झालं रे हसायला? नाही, मला तर नुसतं कल्पनेनाच हसू येतोय. त्या दोघे माय लेकी पाठ खाजवायला लागले. सगळे व्यवस्थित आहे ना? अगदी व्यवस्थित आहे. अगं, त्यांच्या खुर्च्या ठरलेल्या आहेत ना बसायच्या? त्यानं मस्तपैकी फेविकॉल लावून ठेवले कुणाच्या नकळत. आता बघशील तू, चल लवकर. ठरवल्याप्रमाणे लक्षात आहे ना? मध्येच हसायचं नाही आणि अवसानघात करायचा नाही बरं. अजिबात नाही. बघते मी. या या या. कुठं वाटेत भेटले वाटतं? हो, फुलांच्या दुकानापाशीच भेटली. या. शुक्रवारची सवाष्ण म्हणून मायाला बोलवायला आले. आपली जर परवानगी असेल तर. अहो, आहे की सवाष्ण म्हणून जायचं तेही माय रे. मग काय. या, चले. वचन. अगं, तू बैस ना आईपाशी गप्पा मारत. मी जरा चहाच टाकून येते. बैस. नाही, तशी काही आवश्यकता नाही. आपण पण बसा ना. बर, तू पण बैस ना. बैस ना. वचन. अगं बाई, माझं शिरलं वाटतं घरात. मी काय काय झालं असेल? काय त्रास होतो तुम्हाला? चल चल, असू दे असू दे, मी करतो. अरे पारस मामा, असं काय करता तुम्ही? काही नाही, काही नाही. थांबा थांबा, तुम्ही बसा, मीच बघते आज जाऊन. कधी खाचून घे. अरे अरे, काय झालं रे? चंदाणी, तुझा स्वतः का पासून ठेवलास खुर्च्याना? उगाचा खंड तडो करू नका. तुम्हीच आमच्या खुर्च्याला खाचकुटी लावली. असा दावा साधायला बघतोय? थांब, बघतोय तुला. खबरदार, म्हणजे अगदी चंगाला हात लावाल तर. सगळ्यांच्या कोणातली मुलगी येते.
झगडायला लागली ना तर पाणी सुद्धा मागणार नाही तुम्ही. अरे तुमची मुलगी झगड्यांच्या कुळातली असली तर आमची तरी रगड्याच्या कुळाची माहिती आहे. रगडून काढेल ते एकेकाला. तुम्ही गप्प बसू शकू नाही मामा. कुत्र्यासारखं शेपून करून मध्ये मध्ये फुंकू नका. कशाला कुत्र्याचा अपमान करतेस? कुत्रा इमानी असतो. हा हा उजले मामा म्हणजे ओल्या साबणाला चिकटलेला केस आहे. केस निघता निघत नाही. हा केस काय ग सटवे? मग तू कोण आहेस? गुंतवळेस गुंतवळ. माझ्या पोराच्या संसाराचा पार गुप्ता करून टाकला. संध्या करा तुमचा फुबाड. अरे आई आई पारस मामा तुम्हाला उठता येत नाहीये का? आणि तुम्ही आण काय खाजत माकडासारखा? तुझ्या बायकोची करणी तुमच्या आईचा दुष्टावा. अभय मी जिवंत राहावं अशी तुझी इच्छा असेल तर तुझ्या बायकोला घटस्फोट देऊन टाक. तुम्ही लाख सांगाल पण मी घेऊ दिला पाहिजे ना. स्टॉप बिहेविंग लाइक फूल्स. स्टॉप इट. तुम्ही काय माणसं आहात की जनावर? वेळ लागायची पाळी आली घरात जाऊन समाचारही माझा करून टाकलाय. समजत नाही का? आई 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 प्लीज